मित्रांनो, रस्त्यावरून जाताना मला रस्त्याशेजारी हा एक साप मरून पडलेला दिसला. हा ॲक्च्युली घोणस आहे, ज्याचं इंग्लिश नाव रसेल स्वायपर आहे. भारतामध्ये सापडणारे जे प्रमुख विषारी साप आहेत त्याच्यापैकी हा एक साप आहे. आणि महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे याचे दात विषारी सापांमध्ये सगळ्यात मोठे दात असतात. तर हा बऱ्यापैकी मोठ्या आकाराचा हा एक साप आहे. तर तुम्ही पाहू शकता या रस्त्याला खूप रहदारी पण आहे. काय होतं आहे की आत्ता जस्टच श्रावण सुरू झाला आहे, म्हणजे पावसाची थोडीशी उघडीप झालेली असते. आणि साप हा शीतरक्ताचा प्राणी असल्यामुळं काय होतं की त्या स्वतःच्या शरीराचं तापमान हे नियंत्रित करण्यासाठी ते आसपासच्या वातावरणावर अवलंबून असतात. म्हणून ते काय करतात की जे आपल्या आसपास जी काही जमीन आहे किंवा दगड किंवा असे रस्त्यांचा आधार घेऊन ते आपल्या शरीराला ऊब वगैरे घेतात. श्रावणामध्ये थोडं ऊन पडल्यामुळे ते अशा रस्त्यांकडे जास्त आकर्षित होतात, तिथं स्थिरावतात. त्यामुळे अशा ठिकाणी वाहनं चालवताना थोडीशी काळजी घ्या, जेणेकरून आपल्यामुळे एखाद्या निष्पाप जीवाचा अंत होणार नाही. धन्यवाद.